होतं का पाहायचं आहे. झेल मात्र या ठिकाणी होत नाही. पंचांकडनं निर्णयाची अपेक्षा करतोय. चेंडू मात्र गेलाय आर पार करण्यात SPL षटकार. धन्यवाद धन्यवाद डीजे. 6 चेंडू 17 धावा. आतापर्यंत माझ्या निदर्शनामध्ये जेवढे मी सामने ह्या मैदानावरती पाहिलेले आहेत, वांद्री सोमेश्वरनी जेव्हा जेव्हा सामने भरले तेव्हा तेव्हा एखादा जरी सामना असा होतो की ती शेवटची घटका पाहण्यासाठी हे मैदान या ठिकाणी सुसज्ज असं भरलेलं असतं. आणि हेच निर्णायक षटक आज होत आहे का? कारण की हीच तर सुरुवात आहे. पिक्चरचे ट्रेलर बाकी आहे. पिक्चर अजून 2 दिवस आपल्याला बघायचं आहे. कारण की अनेक सामने आपण धन्यवाद संदोगदी आपण दिलेल्या माहितीबद्दल. सकाळी सुद्धा आपण हे सामने पाहिलेले आहेत की ह्या दोघांमध्ये अंतिम षटकांमध्ये हे सामने आलेले आहेत. गोलंदाजी मार्क वरती या ठिकाणी गोलंदाजी करतोय तो आंबोल. 6 चेंडू 17 धावा सामना करतोय. पुढील चेंडू पहिला चेंडू टोळण्याचा प्रयत्न केला होता. चेंडू मात्र या ठिकाणी निर्धाव. 5 चेंडू 17 धावा. काउंटडाऊन विल बी स्टार्ट. 5 चेंडू 17 धावा. आता मात्र रोहन आणि यांच्यामध्ये अभि यांच्यामध्ये थोडीशी बातचीत होते. कारण की तेवढे ताकदीचे दोन्ही खेळाडू या ठिकाणी मैदानामध्ये आहेत. एखादा उत्तुंग षटकार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय काय? सामन्याचं समीकरण बदलेल काय? हो किंवा नाही? पुढील चेंडू पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतोय. चेंडू टोळण्याचा प्रयत्न केला होता परंतु या ठिकाणी काही होत नाहीये. आणि या ठिकाणी मला वाटतं आपली विकेट मात्र या ठिकाणी रोहनला फेकावी लागली आणि चेंडू तंबूच्या दिशेने या ठिकाणी परतावं लागलं. आणि तंबूत परत असताना धावा मात्र ह्या ठिकाणी आहेत. आता मात्र 4 चेंडू आणि 17 धावा. सौरभ या ठिकाणी मागच्या मॅच मध्ये मला वाटतं सामनावीरचा किताब घेतला होता. थोडासा पाठी कारण की जवळजवळ मी म्हणेन ना की 9 धावा ह्या संघांना प्लस पॉइंट मध्ये भेटलेले आहेत. शेवटच्या चेंडूवरती आलेल्या 4 धावा जिथे एकही धाव नव्हती. त्याच्यानंतर सीमारेषेवरती अडवलेला षटकार त्याच्यावरती 1 धाव मिळाली. म्हणजे त्या 5 धावा आणि या 4 धावा जर आपण विचार केला आणि 17 धावामध्ये जर 9 धावा मायनस केल्या तर आत्ताच्या घडीला 6 चेंडू 8 धावा असं पृथक्करण या ठिकाणी आलं असतं. परंतु क्रिकेट हा अनिश्चित खेळ असतो. ज्या दिवशी तुमचं लक चालू असेल ना त्या दिवशी तुम्हाला कोणी अडवू शकत नाही एवढं मात्र निश्चित. पुन्हा एकदा चेंडू टोळीला झेल बाजूचा होतं का पाहायचं आहे. झेल मात्र या ठिकाणी सुटलेला आहे. 2 धावा मात्र या ठिकाणी घेण्यात ते संपादन केले. 2 धावाबरोबर संघाची धावसंख्या या ठिकाणी वाढली. संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली इथे 32. 3 चेंडू 15 धावा. 3 चेंडू 3 षटकार आज होत आहेत काय? एक वेगळा इतिहास ह्या मैदानामध्ये पाहायला मिळतोय काय? हे सगळं समीकरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. निर्णायक चेंडू असेल. ह्या चेंडू मध्ये जर एखादा फटका बसला तर मात्र हृदयाचे ठोके नक्कीच असतील. पुन्हा एकदा चेंडू टोलावलाय. आता मात्र हा सामना परिपूर्ण या ठिकाणी तरवळ संघाकडे झुकलेला आहे. दिनेश याच्यावरती चेहऱ्यावरती मात्र हास्य या ठिकाणी पाहायला मिळतंय. अप्रतिम अशी खेळी म्हणायला लागेल. दिनेश यांनी ठोकावलेले उत्कृष्ट षटकार आपल्या संघासाठी अतिशय महत्वाचे निघालेले आहेत. थोडस गचाळ क्षेत्ररक्षण झालं पारसनगर संघातर्फे. आणि आता पुन्हा एकदा जवळ हा सामना तरवळ संघाकडे झुकलेला आपल्याला पाहायला मिळतोय. परंतु स्ट्राईक असावी म्हणून या ठिकाणी सौरभ शेवटच्या चेंडू मध्ये षटकार ठोकतोय का जेणेकरून सांगता तरी गोड व्हावी एवढी तरी पाहायचं आहे. विजयी संघाचं तरवळ संघाला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. ज्या परीने संघ कुठेतरी बॅकफुटला गेला होता परंतु त्यानंतर कमबॅक गोलंदाजाने आणलं. संघाच्या संघनायकांनी केलेली जवळजवळ मला वाटतं किती 18 14 धावाने पारसनगर संघाने हा सामना जिंकलेला. विजयी संघाचा मनपूर्वक हार्दिक स्वागत. तरवळ संघ माफ करा तरवळ संघाने हा जवळजवळ 14 धावाने या ठिकाणी विजयी झालेला आहे. विजयी संघाचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. पारक संघाच्या संघनायकाला विनंती करतोय की या ठिकाणी आमच्या निमंत्रणाला जो आपण मान दिला त्याबद्दल मनपूर्वक आभार आणि सन्मान चिन्हासाठी या ठिकाणी यायचंय. तत्पूर्वी तरवळ संघाच्या संघनायकाला सुद्धा आणि संपूर्ण खेळाडूंना
या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीसाठी